अनंत टीदे रिफ्रेश हमी. धुसफूस होणार नाही. मी ते स्टेटमेंट कोणातरी मी वाचलंय. मी पवार साहेबांना पण जाऊन भेटेन. आमची सगळी जी वरची नेते मंडळी एकत्र बसतील आणि त्याचा निर्णय घेतील. कारण आघाडी म्हणून एकत्र राहिलं तरच आपल्याला पुढे शक्य आहे. आपल्या सगळ्यांचा राष्ट्रवादीचा उद्देश काय आहे, काँग्रेसचा उद्देश काय आहे, शिवसेना उघड्या गटाचा उद्देश काय आहे, सगळ्यांचा उद्देश एकच आहे ना. त्या उद्देशावर जायला शेवटी आमदार कोणतरी एकच होणार आहे. त्या उद्देशाला जाण्यासाठी जे काही निकष असतील सगळ्यांनी एकत्र बसूनच आपण ठरवले पाहिजेत. त्यामुळे मला वाटत नाही की कुठल्या प्रकारची नाराजी होईल. मी 2 दिवस प्रवेश करण्याच्या आदल्या दिवशीसुद्धा राष्ट्रवादीचे अध्यक्ष असतील, काँग्रेसचे अध्यक्ष असतील, आदरणीय आमचे प्रवीण भोसले असतील, सगळ्यांना भेटूनच मी पुढे गेलो आहे. माझं जे पक्षप्रवेशाचं नक्की झालं ते त्यांना मी सांगितलं की असं असं मी आज प्रवेश करतोय म्हणून. त्यामुळे मला वाटत नाही की कुठली भांडणं वाद होतील. आघाडीची सगळी मंडळी एकत्र येऊनच ही निवडणूक पुढे लढवते. बदल हवा तर आमदार नावा, ही टॅगलाईन आहे सगळ्यांची. तिथे पण टॅगलाईन तुम्ही सगळ्यांनी ज्या ज्या पंचायत समिती लेवलवर बैठका झाल्या त्याच्यात कोणाला विरोध केला, केसरकरनाच विरोध केला. त्यामुळे ते भूमिका कशी मांडणार तर बदलणार. आमच्या मेळाव्यात ज्या लोकांनी भाषणं केली ती काय भाषणं केली, केसरकर बदला, आमचं नुकसान आहे. बरं, सगळ्यात जास्त त्रास हा केसरकरनी सगळ्याच पक्षाच्या लोकांना दिला. जसं इकडे शिवसेनेत दिला तसं भाजपमधल्या लोकांना दिला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.